हेडलाईन्सचे प्रायोजक आहे एनबीसी बेअरिंग्स, लांब पळण्यासाठी। मुंबईत पुढील 24 तास मुसळधार पावसाचा अंदाज। मुंबईमध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरणासह पावसाची संततधार। मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून पावसाचा आढावा, परिस्थिती पूर्ववत आणण्याचा प्रयत्न सुरू, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची माहिती। मुंबईतील मुसळधार पावसाचा लोकल रेल्वेला फटका, मध्य रेल्वेची वाहतूक धीम्या गतीने सुरू, सकाळी कामावर जाण्यासाठी चाकरमान्यांचा रेल्वे ट्रॅकवरून पायी प्रवास। 5 तासानंतर हार्बर मार्गावरील ठप्प झालेली वाहतूक सुरळीत सुरू, रेल्वे रुळावरील पाणी काढण्यात रेल्वे प्रशासनाला यश। मुंबईसह उपनगरातील कालपासून सुरू असलेला पाऊस काहीसा थांबला, अंधेरी सबवे, मिलन सबवे, मालाड सबवेमधून वाहतूक सुरू। पावसाचा वेस्टर्न एक्सप्रेसवरील वाहतुकीवर परिणाम, संथगतीने वाहतूक सुरू, वाहतूक कोंडीमुळे चालक त्रस्त। मुंबईमध्ये रात्रीपासूनच पावसाची जोरदार बॅटिंग, सर्व शाळांना आज सुट्टी, घरांमध्ये शिरलं पाणी। मुंबईतील समुद्रामध्ये मोठी भरती, समुद्रामध्ये 4.40 मीटर उंचीच्या लाटा, भरतीवेळी समुद्र किनारी न जाण्याच्या प्रशासनाच्या सूचना। मुंबईतील मुसळधार पावसामुळे पवई तलाव अरफलो, पवई तलाव पूर्ण भरल्यामुळे औद्योगिक क्षेत्रामधील पाणी संकट टळलं। ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये पुढील 3 दिवस अनियमित पाणीपुरवठा, नदीपात्रातील गाळामुळे पंपिंग स्टेशनवर परिणाम। रत्नागिरीमधील राजापूर तालुक्याला मुसळधार पावसानं झोडपलं, कोकणामध्ये निसर्गाचं सौंदर्य खुललं, राजापूर डोंगरावरील धबधबे प्रवाहित। बुलडाण्याच्या खामगाव तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस, नदी नाल्यांना पूर, मुसळधार पावसामुळे खामगाव ते नांदुरा महामार्ग बंद। भुसावळमधील हतनूर धरणाचे 10 दरवाजे उघडले, धरणातून तापी नदी पात्रामध्ये 19,105 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग। कोल्हापूरमध्ये पंचगंगा नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये झपाट्यानं वाढ, कोल्हापूरमध्ये पंचगंगा नदीची पाणी पातळी 30 फुटांवर तर इचलकरंजी शहरामध्ये 57 फुटांवर। कोल्हापूर जिल्ह्यातील 51 बंधारे पाण्याखाली, राधानगरी धरणातून 1,300 क्युसेक्सनं विसर्ग सुरू। रायगडमध्ये मुसळधार पाऊस, अनेक नद्या तुडुंब, किल्ले रायगडावरील महादरवाजामधून कोसळणाऱ्या पाण्याचं रौद्र रूप कॅमेऱ्यामध्ये कैद, किल्ले रायगडावर जाणारे रस्ते बंद। कुडाळजवळील पावशी गावाला पुराचा वेढा, पुरामध्ये अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्याचं काम सुरू, एनडीआरएफ पथकाकडून बचाव कार्य। लंडनमध्ये असलेली वाघ नखं छत्रपती शिवाजी महाराजांची असल्याचा कोणताही पुरावा नाही, व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमची इतिहासकार इंद्रजित सावंत यांना माहिती। वाघनखांबाबत सरकारने जनतेची फसवणूक करू नये, वाघनखांविषयी शासनाने स्पष्टता करावी, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांची प्रतिक्रिया। हेडलाईन्सचे प्रायोजक आहे एनबीसी बेअरिंग्स, लांब पळण्यासाठी।